तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आणि हो, आज आहे आषाढी एकादशी। तर आषाढी एकादशी निमित्त आज आपण उपवासाची रेसिपी बघणार आहोत। कालच्या दिवशी सुद्धा मी एक रेसिपी टाकलेली होती, ती तुम्हाला बघायची असेल तर मी आय बटन वर देईल। ती ही उपवासाचीच रेसिपी होती आणि आषाढी एकादशीसाठी मी ब्लॉग सुद्धा टाकलेले आहेत, ते तुम्हाला बघायचे असतील तर तेही मी आय बटन वर देईल। चला तर मग रेसिपी काय आहे, काय काय लागणार आहे ते आपण बघूया। तर सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहे साबुदाणा। तर इथे मी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, याला आपल्याला भिजवून वगैरे घ्यायचा नाहीये आणि मी याला एका स्वच्छ कापडामध्ये पुसून घेतलेला आहे। 1 कप साबुदाणा आहे, म्हणजेच 250 ग्रॅम एवढा। हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि याला छान असा बारीक करून घेऊ। तर बघा, इथे मी छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे उकडलेला बटाटा। तर इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्यांना कट करून घेतलेले आहेत साल काढून। हे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे। आधी आपल्याला साबुदाणाच बारीक करून घ्यायचा आहे, नंतर बटाटे टाकायचे आहेत। आपण जर का हे सर्व एकत्र बारीक केलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही। आता जे उकडलेले बटाटे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊ। त्याचबरोबर आपण जेवढं तिखट खात असाल त्यानुसार आपण मिरची टाकू शकतो। इथे मी 4 मिरच्या टाकलेल्या आहेत। चवीनुसार मीठ टाकून घेऊ। आणि इथे तुम्ही साधं मीठ खात नसाल उपवासासाठी तर इथे तुम्ही सेंध नमक सुद्धा म्हणजेच काळं मीठ सुद्धा वापरू शकता। आता पुन्हा आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे। तर आता हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे हे थोडं जास्त होत होतं, म्हणून मी 2 बॅचमध्ये हे करून घेतलेलं आहे। आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ। आजची जी आपली रेसिपी आहे आषाढी एकादशी स्पेशल, ती खूप छान आहे आणि झटपट तयार होणारी आहे। खूप वेळ आपल्याला लागत नाही। तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला आवडली तर ट्राय करा, कशी वाटली ते मला कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी अशाच छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहील। आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर बघा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि जेव्हा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तेव्हा मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं, म्हणजे हे छान असं आपल्याला मिक्स करता येईल। तर बघा, हे छान असं आता बॅटर आपलं झालेलं आहे। अशा पद्धतीचंच आपल्याला हवं आहे, म्हणजे आपण छोटे छोटे याचे नगेट्स तयार करू शकू, म्हणजे छोटी छोटी भजी तयार करू शकू। आता हे अगदी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूया आपण। आता इथे मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे। आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि मिश्रणाचे छोटे छोटे गोळे आता आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत। या मिश्रणामध्ये मी जिरं टाकलेलं नाहीये, कारण बरेचसे जण उपवासाला जिरं खात नाही। तुम्ही जर का खात असाल तर थोडं जिरं यामध्ये ऍड केलं तरी चालेल। आता आपल्याला हे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत, जोपर्यंत यांना मस्त असा कलर येत नाही आणि हे छान आतपर्यंत होत नाही। तर बघा, आता इथे हे छान असे तळून झालेले आहेत, यांना सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे। आतपर्यंत हे झालेले आहेत। आपण काढून घेऊ आणि असेच बाकीचे सुद्धा तयार करून घेऊ। आता इथे सर्व छान असे तळून झालेले आहेत। तर बघा, इथे आपली मस्त अशी आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी ही खाण्यासाठी रेडी आहे। छान असे क्रिस्पी झालेले आहेत वरतून हे आपले भजी आणि आतमधून छान असे सॉफ्ट आहेत। तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय, खायलाही तेवढेच टेस्टी आहे। तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। चला तर मग आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।